हाय नमस्कार, मी सुप्रिया सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण कांद्यापासून टिक्की बनवणार आहोत। कांद्याची टिक्की म्हणजे ज्या पद्धतीने आपण भजी बनवतो त्याच पद्धतीने आज आपण टिक्की बनवणार आहोत। दोन प्रकारे, एक म्हणजे जास्त तेल वापरून डीप फ्राय करून आणि एक म्हणजे एकदम कमी तेलामध्ये। चला तर सुरुवात करूयात। त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे मोठे मोठे आडवे कट करून घेतलेले आहेत। आता जितका कांदा घेऊ त्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला बेसन पीठ लागणार आहे। त्याचबरोबर यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा हातावर कुस्करून। जर तुम्हाला आलं लसणाची पेस्ट नसेल वापरायची तर नाही वापरली तरीही चालेल। आता यामध्ये 1 चमचा धणे जिरे पूड, थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि जवळपास 1.5 वाटी मी बेसन पीठ वापरणार आहे। जितका कांदा आहे त्याचबरोबर आपल्याला बेसन पीठ किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त लागेल। आता मस्त हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं जेणेकरून मसाले व्यवस्थित लागले जातील। कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। मिक्स झाल्याच्या नंतर थोडं पाणी घेऊन छान बॅटर बनवून घ्यायचं आहे। खूप पातळ बॅटर बनवायचं नाही, ज्याप्रमाणे आपण कणिक भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे आणि मस्त अशा पद्धतीने आपलं हे बेसन पिठाचं भजीचं बॅटर बनून तयार आहे। असा गोळा बनला जातो इतपत आपल्याला हे बॅटर हवं आहे। आता दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आता व्यवस्थित गोल आकाराची भजी येण्यासाठी असा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण ही भजीचं बॅटर घेणार आहोत। असा पाण्याचा हात लावल्याने व्यवस्थित भजी तेलामध्ये सोडली जातात। आता तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये भजी तळून घेऊयात। हाय फ्लेमवर आपल्याला ही भजी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे। फक्त या ठिकाणी एवढं लक्षात ठेवायचं, पूर्णपणे जवळपास 100% आपल्याला ही भजी तळून नाही घ्यायची, 50 ते 60% भजी तळून घ्यायची आहे। खूप जास्त डार्क कलर नाही करायचा, कारण आपल्याला हे पुन्हा एकदा डीप फ्राय करायचं आहे। मस्त आणि पाहू शकता काही सेकंदामध्येच आपली ही भजी बनवून तयार झालेली आहे। मी खूप जास्त कलर चेंज नाही केलेला। आता गरम असतानाच त्यातील एक भजी घ्यायची, त्याला अशा पद्धतीने वाटीने प्रेस करायचं जेणेकरून त्याचा टिक्कीचा शेप येईल आणि ही सर्व प्रोसेस आहे ती गरम असतानाच करायची। एक बॅच तळून झाली की त्याची लगेच अशा प्रमाणे टिक्की बनवून घ्यायची आणि ती पुन्हा आपण हाय फ्लेमवर तेलामध्ये तळून घ्यायची आहे। अशा प्रकारे पुन्हा तळल्याने मस्त अशी खरपूस आणि क्रिस्पी ही टिक्की बनली जातात। खूप छान तयार होतात। यापासून तुम्ही चाट देखील बनवू शकता। मस्त आपली ही कांद्याची टिक्की बनवून तयार आहे। आता ही साईडला काढून घेऊयात। मस्त अशी कुरकुरीत ही बनवून तयार होतात आणि टेस्ट देखील खूप छान अशी लागते। दुसऱ्या पद्धतीची टिक्की बनवण्यासाठी आपल्याला जे बॅटर आहे त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये ह्या बॅटर आपल्याला थोडंसं सैलसर हवं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे। आता दुसरीकडे एक पॅन किंवा तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। ही जी टिक्की आहे ही आपण एकदम कमी तेलामध्ये बनवणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण सर्व टिक्की या तव्यावर सोडून घ्यायचे आहे। आणि जर तुम्हाला बॅटर घट्ट वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड केलं तरीही चालेल आणि अशा पद्धतीने तव्यावर ही टिक्की बनवून घ्यायची आहे। तेल सोडून घ्यायचं साईडनी आणि मस्त एकदम मीडियम फ्लेमवर छान ही दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायची आहे। नंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि लो फ्लेमवर ही खरपूस भाजली जातात। मस्त अशी क्रिस्पी देखील होतात। अशा पद्धतीने आपण कमी तेल वापरून ही टिक्की बनवू शकतो। बेस्ट असा ऑप्शन आहे। तुम्हाला जर डीप फ्राय नसेल करायची तर तुम्ही अशा पद्धतीने ही टिक्की देखील बनवू शकता, एकदम कमी तेल वापरून। मस्त टेस्टसुद्धा सेमच लागते, फक्त तो जो क्रिस्पीपणा आहे तो थोडासा कमी जास्त होतो, पण हेल्थच्या दृष्टीने ही सुद्धा मस्त अशी रेसिपी आहे। आणि मस्त आपली ही टिक्की बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता दिसताना खूप छान दिसते, जाळीदार देखील झालेली आहे आणि खाताना देखील तितकीच भन्नाट अशी ही लागते आणि पाहू शकता क्रिस्पीनेस देखील आलेला आहे।
छान जाळी पडलेली आहे, त्यामुळे पचायला देखील हलकी आहे। अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। याआधी मी एक खेकडा भजीची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी देईल, ती देखील तुम्ही चेक करू शकता। खूप भारी बनवून तयार होतात। त्याचबरोबर मी चटणी देखील बनवलेली आहे दह्याची, एकदा नक्की चेक करा।